त्याचं फील्ड असं होतं की त्या फील्डवर कुठेही त्याला भारतामध्ये नोकरी नक्की मिळाली असती. पण परत एक ती स्टिरिओटाईप कल्पना ना, बायकोच्या नोकरीसाठी नवऱ्याने असं कसं सिरियलमध्ये दाखवलं जसं मराठी, तसं इतकं घरांमध्ये इतकं इन्फ्लुअन्स केलं जातं का किंवा फितवलं जातं का? तिच्या मैत्रिणी जरी आल्या, एखादं गेट टुगेदर असेल तेव्हा चार चौघांमध्ये अशा पद्धतीने तिला त्याने म्हणायला सुरुवात केली. प्रेम म्हणलं की त्यात काही प्रमाणात असुरक्षितता किंवा इन्सिक्युरिटी ही असतेच. तर यात कितपत तथ्य आहे? आणि तिचा फोन आला म्हटल्यावर हा तिथून उठला आणि बाहेर जाऊन त्याने गप्पा मारल्या. तर तिथे ती हिट मिळणार आहे तिला. म्हणजे एखादं नातं हे टॉक्सिक आहे का फक्त कठीण फेजमधनं जात आहे परिस्थितीजन्य कारणामुळे, हे ओळखण्याची काही लिटमस टेस्ट असते. काल दिवसभरात तू मला फोन का केला नाहीस एकही, या गोष्टीवर एक अर्धा पाऊण तास त्यांची चर्चा चालली होती. तर बेडवर जमतं त्यांचं सगळं जमतं, तर मग बेडवर जमणं आणि न जमणं किंवा मुद्दामून फ्रिक्वेन्सी कमी जास्त ठेवणं, या मुद्द्यांवरनं गोष्टी ताणाच्या करणं, ह्याचे पण काय नेमके कंगोरे असतात टॉक्सिक रिलेशन्समध्ये. त्याने काही पॉर्न साईट्स पाहिल्या होत्या आणि थोडंसं मित्रांकडून पण थोडंसं त्याला अब्युझिव्ह हे झालं होतं या प्रकारामुळे. सो याने त्याबद्दल त्याच्या मनात इतका काही मोठा ट्रॉमा होता. टॉक्सिक रिलेशन ठेवण्याची मुभा कोणाला दिली आहे टॉक्सिक बिहेवियरची, तर मोस्टली टॉक्झिक हा शब्द हल्ली फार कानावर येतो आपल्या. म्हणजे अलीकडचे पिक्चर जरी बघितले ना, म्हणजे मी अलीकडेच धनुष आणि कृती सेननचा पिक्चर राहिला तेरे इश्क में, तो असेल किंवा त्याच्या आधीचा ॲनिमल असेल, कबीर सिंग असेल, तर ही एक टॉक्झिक पठांची लाटच आली आहे का बॉलिवूडमध्ये असं वाटतं. आणि लवकरच टॉक्झिक याच नावाने आणखी एक फिल्म येते साऊथची, आता त्याची नेमकी थीम माहिती नाही आहे. तर ही टॉक्झिसिटी वाढते का फिल्म्समध्ये, आणि ती फक्त फिल्म्समध्ये नाही तर आपल्या आजूबाजूलाही वाढते का? म्हणजे आपल्या ओळखीतही अशी अनेक नाती असतात जी विनाकारण किंवा कारणांमुळे काही कुढत असतात. तर ही टॉक्झिसिटी म्हणजे नेमकं काय, टॉक्झिक नातं म्हणजे काय, आणि ते कशामुळे होतं, आणि टॉक्झिक नात्यामधनं रिलेशनमधनं बाहेर पडता येतं का, त्याचे मार्ग कोणते, अशा सगळ्या मुद्द्यांवर आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत. विषय महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभान पॉडकास्टमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट रश्मी पटवर्धन. रश्मी, मनापासून स्वागत आहे तुझं. हॅलो. रश्मीविषयी सांगायचं तर त्या काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट आहेतच, पण फ्लॉवर थेरपिस्ट आणि NLP प्रॅक्टिशनरही आहेत. त्यामुळे खास आपण या टॉक्झिक रिलेशन्स या विषयावर बोलायला त्यांना बोलवलेलं आहे. आपण सुरुवात करूया थेट विषयालाच, की टॉक्झिक रिलेशन, तर याकडे सायकॉलॉजी नेमकं कसं बघते, आणि मग त्याची काही डेफिनेशन आहे सायकॉलॉजीमध्ये? हो, नक्कीच. म्हणजे सायकोलॉजीमध्ये असं आपण म्हणूया की एखाद्या व्यक्तीचं वागणं ज्याने समोरची व्यक्ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ड्रेन होते किंवा तिची हानी होते, असं एक कुठलंही वागणं. मग एखाद्याला डॉमिनेटिंग करणं असेल, एखाद्याच्या सततच्या चुका दाखवणं आहे, एखाद्याला कमी लेखणं आहे. म्हणजे मी तुला एक पटकन उदाहरण आठवलं ते सांगते, की एक कपल होतं की ज्याच्यामध्ये खरं तर पाहायला गेलं तर त्या बायकोला घरामधल्या गृहिणी म्हणून सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या, सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. नवरा पगार पैसे कमवत होता, घर चालवत होता, तिला जे हवं ते सगळं देत होता. पण समहाऊ तिच्या दिसण्यावरनं, म्हणजे तिचा चेहरा ना असा छोटासा आहे आणि त्या दिसण्यावरनं तो तिला अधूनमधून चिचुंद्री म्हणायचा. ओके. आता चिचुंद्री हे निकनेम असल्यासारखं त्याने सुरुवात केली होती. आणि थोडं नंतर असं झालं की तिच्या मैत्रिणी जरी आल्या, एखादं गेट टुगेदर असेल तेव्हा चार चौघांमध्ये अशा पद्धतीने तिला त्याने म्हणायला सुरुवात केली. ते थोडंसं सुरुवातीला तिला हर्ट व्हायचं, ती अधूनमधून कधी बोलूनही दाखवायची, पण त्याला तसा काही फारसा फरक पडायचा नाही. कारण टॉक्सिक बिहेवियर हे नेहमीच डॉमिनेटिंग असतं किंवा कंट्रोल्ड पॉवर दाखवण्याचा प्रयत्न करत असतं. त्यामुळे त्याचं म्हणणं असं की एवढं काय त्याच्यात बिघडतं आहे, मी तुला एरवी कधी काही कमी करतोय का, अशा अर्थाने. सो एक लक्षात घेऊया आपण की डॉमिनन्स असेल किंवा चुका दाखवणं, दोष दाखवणं, हे ना आपण थोड्याफार फरकाने प्रत्येकच जण करत असतो. पण त्या वागण्याची इंटेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी ही जशी वाढत जाते ना, तसं त्या वागण्याला आपण टॉक्सिक बिहेवियर म्हणू शकतो. म्हणजे आजच्या या भागात आपण
विशेषतः रोमॅन्टिक रिलेशन्सबद्दल बोलणार आहोत. मग ते प्रेमाचं नातं असेल किंवा लग्नाचं असेल. पण तरी पण टॉक्झिसिटी ही नेमकी कुठे कुठे दिसते? म्हणजे ती फक्त रोमॅन्टिक रिलेशन्समध्येच असते? नाही, अजिबातच नाही. म्हणजे जिथे तुमचा आत्मसन्मान दुखावला जाईल त्या प्रत्येक ठिकाणी ती टॉक्झिसिटी दिसते. आणि रोमॅन्टिक रिलेशन हा एक भाग झाला किंवा जिथे इंटिमेसी जास्त आहे. पण नातं म्हटलं की फॉर्मल आणि इन्फॉर्मल, जिथे जिथे तुम्ही फॉर्मली आणि इन्फॉर्मली ज्या ज्या लोकांबरोबर कनेक्ट होता, ज्या ज्या लोकांबरोबर नातं निर्माण करता, त्या प्रत्येक ठिकाणी ती टॉक्झिसिटी येऊ शकते. म्हणजे मग वर्कप्लेस असेल, फॅमिलीमधले इतर रिलेटिव्स किंवा इतर रिलेशन्स असतील, तुमचे आई वडील म्हणजे आणि पालक आणि मुलं थोडक्यात. तर म्हणजे पॅरेंटिंगमधली सुद्धा टॉक्झिसिटी असतेच की रे. तर अशा वेगवेगळ्या अँगलनी जिथे जिथे नातं आहे तिथे तिथे टॉक्झिसिटी आहेच. पण मग तुम्हाला असंही दिसतं की एखादा मनुष्य प्रेमात पडलाय आणि दोन्हीकडे ती प्रेमाची भावना आहे, त्यांचं रिलेशन झालं, फुललं, लग्न झालं, लग्नापर्यंत जे चांगलं होतं ते नंतर टॉक्झिक झालं, असंही होतं. मग त्यामागची काय कारणं दिसतात तुम्हाला? आधी ना प्रेम हे जेव्हा आपण म्हणजे ना प्रेमाच्या सुद्धा आपण म्हणूया पायऱ्या आहेत किंवा कुठल्याही नातेसंबंध डेव्हलप होतानाच्या ना काही स्टेप्स असतात. आणि त्या सुरुवातीच्या काळामध्ये एक आकर्षण असतं. सुरुवातीला सगळंच गुडी सगळं छान असं छान वाटत असतं. एक गुड फील गुड फॅक्टर आपण म्हणतो ना, तर तो सुरुवातीच्या काळामध्ये या प्रेमाच्या नात्यात खूप जास्त वेळा असतो. आणि त्यावेळेला आपण एकमेकांसाठी वेळ देतो, त्यांच्यासाठी काहीतरी करतो, गिफ्ट्स देतो. पण जसं काही म्हणून लग्न होतं तेव्हा ना आपल्या रोल्स बदलतात बघ. प्रेमामध्ये आधी ती फक्त प्रेमी युगुल असतात किंवा कपल असतं, पण नंतर त्यांची रोल रिस्पॉन्सिबिलिटी बदलून ते नवरा बायको होतात. आणि त्यावेळेला ह्या रोल रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळताना जर तुम्ही पूर्वीच्या वागण्याशी तुलना करत गेलात आणि मग तू तेव्हा असं करायचास, आता असं करत नाहीस, किंवा मला माहिती नव्हतं तू अशी असशील, नाहीतर मग तेव्हाच विचार केला असता वगैरे, अशा पद्धतीचं जर बोलणं वाढत गेलं फ्रिक्वेंटली तर मग ते टॉक्सिसिटीकडे जाऊ शकतं. बरं. म्हणजे जेव्हा प्रेमात पडतो मनुष्य तेव्हा तो सगळ्या भावनांचा कल्लोळ असतो, उद्रेक असतो, हॉर्मोनल कारणंही असतील त्याला. तर मग प्रेम तीव्र असावं पण ते विषारी नसावं, टॉक्झिक नसावं, असं जे म्हणलं जातं. तर हा फरक ओळखायचा कसं की माझं प्रेम हे खूप काय म्हणतात त्याला, की तीव्र आहे का ते टॉक्झिक आहे? तीव्र ज्याला आपण इंटेन्स लव्ह म्हणूया. सो इंटेन्स लव्ह आणि टॉक्झिक लव्ह ह्यात नक्कीच फरक आहे. जेव्हा आपण प्रेमाला एक खूप छान, सहज, सुंदर अशी भावना म्हणतोय, त्यावेळेला त्याचा अनुभव पण तितकाच सरळ, छान, आनंददायक असला पाहिजे. आणि तो जेव्हा इंटेन्स लव्ह असतो तेव्हा हा अनुभव जास्त मिळतो व्यक्तींना. म्हणजे जिथे आपली पर्सनल ग्रोथ होतीये, एक आदर दाखवला जातोय, एक सिक्युअर फिलिंग त्या नात्यामध्ये आपल्याला मिळतंय, किंवा तू आणि मी आपण दोघं जण जरी स्वतंत्र अस्तित्व टिकवून असलो तरी जेव्हा आपण एकत्र येतो, त्या एकत्र येण्याचा ज्याला आपण टुगेदरनेस म्हणतो, तर त्या टुगेदरनेस म्हणून मधून आपण एकमेकांना आनंद देत असतो. तर ही सगळी इंटेन्स लव्हची लक्षणं आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. बरं. आणि म्हणजे ना मला नेहमी इंटेन्स लव्ह हे एखाद्या ठिपक्यांच्या रांगोळीसारखं वाटतं. ठिपके कसे आपण समांतर रेषेवर काढतो रांगोळीचे, आणि मग ते जोडण्यापूर्वी जो तो ठिपका आपापला असं एक अस्तित्व घेऊन आहे, पण मग ते जोडल्याशिवाय ती रांगोळी होत नाही. तर तसंच काहीसं इंटेन्स लव्हमध्ये ती जोडणी जी आहे ना ठिपक्यांची, ती खूप चांगल्या पद्धतीने होत असते दोघांकडनं पण. आणि त्यामधून तो एकमेकांना आनंद असतो, सहजीवनाची भावना असते. किंवा सहजीवन म्हणजे समोरासमोर राहिलं पाहिजे 24 तास असंही नाही बरं का. म्हणजे त्या इंटेन्स लव्हमध्ये लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप पण नक्कीच असू शकते. किंवा भले तुम्ही नवरा बायको आहात पण लांब कुठेतरी आहात, कामानिमित्त तुम्ही दुसरीकडे आहात, काही कारणामुळे तुम्ही भेटूच शकत नाही आहात, इवन तुम्ही दिवसभर एकत्र नाही आहात, रात्री फक्त केव्हा रात्री 11 वाजता 10 वाजता तुम्ही एकदम भेटताय आणि दिवस तुम्ही तुमचं काम चालू असतं. पण असं जरी असलं तरी त्यातून एक आश्वासकता असते. ह्या सगळ्या गोष्टी इंटेन्स लव्हमध्ये जास्त असतात. आणि ह्याच्या अगदी बरोबर उलट्या सगळ्या गोष्टी टॉक्सिक लव्हमध्ये होतात. टॉक्सिक लव्हमध्ये एक नाही म्हटलं तरी आपण एक मॅन्युप्युलेशन्स करतो. म्हणजे आत्ता ह्याने मला वेळ द्यायला हवा आहे,
आणि मग मी काहीतरी कारण काढणार आणि मग त्याला बोलवून घेणार आणि मग बघ तुला वेळच नाही आहे माझ्यासाठी, मी तुला किती मिस करत होते आणि तुला यायला काय झालं होतं, असं म्हणून म्हणून आपण त्या समोरच्या व्यक्तीला ट्रॅप करतो आपल्या इमोशन्समध्ये. आणि मग तिला पण असं वाटायला लागतं की अरे हो ना, मला माहिती आहे, पण मला यायला हवं होतं पण नाही येऊ शकलो, मला नव्हता वेळ किंवा मला नाही जमलं त्या वेळेला. आणि जर समोरच्या व्यक्तीकडनं हे सांगितलं जातं, एक्सप्लेन केलं जातं आहे, तरीसुद्धा गॅसलायटिंग होतं, मॅनिप्युलेटिव्ह टेंडन्सी वाढते. अशा वेळेला मग हे टॉक्सिक लव्ह हे आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. हे माझ्या कानावर असे काही किस्से येतात की काही कपल्स तर 24 तास तुमचं लाईव्ह लोकेशन एकमेकांना शेअर हे केलं पाहिजे असंही बंधन असतं. हो निरंजन, अगदी बरोबर आहे. काही काही वेळेला इतकी ती टॉक्सिसिटी असते की कधी कधी तर नवऱ्यानी मला, म्हणजे आम्ही जर एका पार्टीला गेलो, एखाद्या गेट टुगेदरला गेलो, तर मला सोडून दुसरीकडे कुणाशीही बोलायला जायचं नाही. बापरे. हां. किंवा फोन चेक करणं एकमेकांचे रोज रात्री घरी आल्यानंतर, किंवा तू आत्ता आहेस कुठे, जसं तू आत्ता लाईव्ह लोकेशनबद्दल म्हणालास तसं, मग तू आत्ता डबा नाही खाल्लास तर मग काय खाल्लंस, मग कुणाबरोबर जेवलास, तुला यायला उशीर का झाला. समजा त्याने सांगितलं असेल की मीटिंग आहे, तरी पण आपण 4 चौकशा करत बसतो किंवा संशय घेत बसतो, शंका घेत बसतो. अशा प्रकाराने मग ते वाढत गेलेलं वागणं हे टॉक्सिक लव्ह. म्हणजे टॉक्सिक लव्हमध्ये ना कोणीतरी एक व्यक्ती खूप ओव्हर डिपेंडंट असते इमोशनली समोरच्या व्यक्तीवर. अशा वेळेला मग ते दुसऱ्या व्यक्तीसाठी ते ओझं होऊन बसतं आणि मग तेव्हा ती टॉक्सिक लव्ह आहे असं म्हणायला हरकत नाही. बरं, तुम्ही एक खूपच महत्त्वाचे मुद्दे मांडताय, पण संशय हा जो आता तुम्ही म्हणलात ना, तर असं बऱ्याचदा सरसकट विधान केलं जातं की प्रेम म्हणलं की त्यात काही प्रमाणात असुरक्षितता किंवा इन्सिक्युरिटी ही असतेच. तर यात कितपत तथ्य आहे? हो, नक्कीच तथ्य आहे. म्हणजे हा समज नाहीच आहे. ही रिॲलिटी आहे ॲक्च्युली. कारण इन्सिक्युरिटी हे एखादं नातं म्हणजे कशातून येते इन्सिक्युरिटी ही काय आहे, तर आपली जी बेसिक सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट आहे, भीती. तर भीतीमधून आपण सुरक्षितता मिळवण्याचा प्रयत्न करत गेलो आहे आजतागायत, हो ना. आणि मग ती इन्सिक्युरिटी जर आपली कमी व्हायला हवी असेल नात्यांमध्ये सुद्धा, तर मी त्या दृष्टीने काहीतरी प्रयत्न करणार. आणि मग ते प्रयत्न करत असताना मग ते कोणाच बरोबर करणार, तर ज्या व्यक्तीबरोबर माझं नातं आहे त्या व्यक्तीबरोबर आपण ते व्यक्त होणार. एवढं मात्र आपण नक्की समजूया की ही इन्सिक्युरिटी वाढत कधी कधी जाते. तर काहींचा स्वभाव हा ओव्हर अँक्शियस असतो आणि त्यामुळे आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सारखी चौकशा करत बसतो की जेवलीस का, झोपलीस का, मग गोळ्या घेतल्यास का, उठलास का, वेळेवर पोचलास ना, गाडी मिळाली ना, ट्रॅफिक लागलं नाही आहे ना. मग खरं तर घरातनं बाहेर पडलेली व्यक्ती ही तिची ती जबाबदार असते की नाही त्या ठिकाणी पोचण्यासाठी. पण तरी आपण ओव्हर अँक्शियसनेसमुळे त्या चौकशा करत बसतो आणि मग ते कुठेतरी मग ते टॉक्सिकनेसकडे जातं. किंवा एखादं नातं एखाद्या व्यक्तीसाठी जेव्हा खूप व्हॅल्युएबल आहे, हे नातं मला महत्त्वाचं आहे आणि त्या महत्त्वाच्या नात्यामध्ये जेव्हा खूप जास्त कन्सर्न असतो, तेव्हा नक्कीच असुरक्षितता दाखवली जाते, व्यक्तही होते. आणखीन एक मुद्दा असा वाटतो की ही इन्सिक्युरिटी सुरुवातीच्या काळात म्हणजे नात्यांची पकड जेव्हा घट्ट व्हायची असते, तर त्या नात्यांची पकड घट्ट होईपर्यंतच्या काळामध्ये ना ही इन्सिक्युरिटी थोड्याफार प्रमाणात दाखवली जाते आणि ते नॉर्मल पण आहे, नैसर्गिक पण आहे. पण एकदा का हे घट्ट झालं, म्हणजे एकदा का तो ॲश्युरन्स आला, आता हा ॲश्युरन्स कधी येईल, तर समोरच्या व्यक्तीकडनं, म्हणजे जी व्यक्ती ज्या व्यक्तीसाठी इन्सिक्युअर आहे त्या व्यक्तीकडनं ह्याची ॲक्नॉलेजमेंट जर झाली, ह्याची दखल घेतली गेली की मला समजतंय तुझी काळजी, मला समजतंय तुझं त्या काळजीपोटी असलेलं प्रेम, फक्त असं असं होतंय त्यामुळे तू थोडी म्हणजे तू थोडी रिलॅक्स राहा, मी आहे व्यवस्थित, किंवा आय एम विथ यू, किंवा आय एम इन यू असंही म्हणूया आपण की मी तुझ्यात आहे, तू माझ्यात आहेस. पण एकमेकांना आपण एकमेकांसाठी आहोत हा ॲश्युरन्स जेव्हा असेल, जेव्हा तो दिला जाईल त्या व्यक्तीला, तिथे ती इन्सिक्युरिटी ऑटोमॅटिकली कमी व्हायला लागते. आणि इथे जर ती ॲड्रेस नाही झाली तर मात्र ती टॉक्सिकनेसकडे जाते आणि मग छोट्या छोट्या गोष्टींमधून ते आपण व्यक्त करत जातो. बरोबर. म्हणजे आजच्या झीमध्ये बऱ्याचदा असं होतं की म्हणजे आपल्याला जे आपण म्हणतो की ते ॲश्युरन्स कधी मिळतं, तर एक तर प्रेमाची कबुली दिली किंवा ते बॉन्डिंग स्ट्रॉंग झालं, मग ते
नात्यात रूपांतर झालं, समजा लग्न झालं. पण आज असं तुम्हाला जाणवतं माहिती तुमच्याकडे जे येत असतील कपल्स त्यांच्याकडे बघून, की लग्न झाल्यावरही कदाचित त्यांच्यात ती सेटल झाल्याची भावनाच नाही किंवा ती इन्सिक्युरिटी अजूनही ठाण मांडून बसली की हो आम्ही सोबत आहोत, आमचं लग्न झालं आहे, पण आता हे टिकेल का नाही माहीत नाही, त्याच्यामुळे आम्हाला चान्स घ्यायचा नाही किंवा अजून पुढे जायचं नाही आहे. काही कपलमध्ये असं दिसून येतं. कारण ना खरं तर लग्न हाच एक मोठा ॲश्युरन्स असतो बघ. कुटुंब संस्था निर्माण करण्याचा किंवा लाईफ पार्टनर निवडणं म्हणजेच काय तर लग्न केल्यानंतर तुम्ही एकत्र आहात आता आणि तुम्ही एकत्र आयुष्य पुढचं घालवायचं आहे असा समज किंवा असं गृहीत धरलं जातं, बरोबर. पण मग असं असतानाही ही जी इन्सिक्युरिटी आहे किंवा सध्याच्या काळामध्ये हे जे प्रश्न पडत आहेत ह्या वयातल्या मुलांना की आमचं नातं टिकेल की नाही म्हणून मग आपण चान्स घ्यायचा नाही. तर मला इथे वाटतं की नाही याच इन्सिक्युरिटीमध्ये तुम्ही तुमच्यावर पण तितकंच काम करणं गरजेचं असतं की असे कोणते पर्सनॅलिटी ट्रेट्स आहेत आपले आणि समोरच्या व्यक्तीतले की जे थोडेसे आपण मॅच केल्यानंतर आपला संसार चांगला पुढे जाऊ शकतो. म्हणजे एकदा तुम्ही लग्नाचा निर्णय घेतलायत ना मग ती शंकाच कशाला घेताय स्वतःवर. आणि असं कुठे असतं की सगळं काही गुडी चाललंय. त्यामुळे लग्न झाल्यानंतर सुद्धा कधी कधी वाद होणार आहेत, भांडणं होणार आहेत, हे अगदी कॉमन आहे सगळ्याच बाबतीत. त्यामुळे ह्या गोष्टीची तयारीच आपण ठेवूया. म्हणजे हे जर मनात आपण असं ठेवलं की काय माहिती आमचं टिकेल की नाही हो. आणि 1 वर्ष झालं आणि काहीतरी मोठं भांडण झालं, मला वाटलंच होतं हे तुटणारच आहे, याच्यावर मग आपण आपल्या बिलीफ्सला आणखीन अंडरलाईन करतो, ठळक करतो की हां म्हणून मी थांबले होते चान्स घ्यायचा किंवा म्हणून मला नको होता चान्स. कळलं आता मला माहितीच आहे ही तू अशी काहीतरी वेगळी वळणं देणारच आहे आपल्या नात्याला, असं म्हणून ते ब्लेम केलं जातं. म्हणजे ही तुमच्या मनातली भीती जर असेल आणि त्या भीतीवर तुम्ही वेळीच काम केलं नसेल तर मात्र तुम्ही म्हणताय तशी अडचण येऊ शकते. किंवा बऱ्याचदा असंही होतं का की कमिटमेंट इश्यूज असतात कारण काहीतरी पास्ट असतो आणि हे अगदी मोकळेपणाने पार्टनरला शेअर जरी केलेलं असलं तरी एकतर त्या व्यक्तीच्या स्वतःच्या मनात किंवा त्या पार्टनरच्या मनात ते कुठेतरी बॅक ऑफ द माइंड सतत ट्रिगर होत असतो की ह्याचा काहीतरी पास्ट होता, हिचा काहीतरी पास्ट होता आणि त्याच्यामुळे आपलं नातं बिनसेल का. येस हे नक्कीच असू शकतं. म्हणजे ती एक इन्सिक्युरिटीही आहे. परत आता ती इन्सिक्युरिटी असणं कॉमन आहे का, स्वाभाविक आहे का? हो. पण पुन्हा त्या व्यक्तीकडनं ॲड्रेस कसं केलं जातं आहे. म्हणजे नवऱ्याकडून बायकोला त्याचा पास्ट रिलेशनबद्दल सांगितलं गेलं, ओके. बायकोनीही लग्नाच्या आधी ते ॲक्सेप्ट केलं. लग्न होऊनही काही दिवस झाले आणि अचानक एक दिवस त्या मागच्या मैत्रिणीचा म्हणजे आधीच्या पास्ट रिलेशन जिच्याबरोबर होती तिचा फोन आला आणि तिचा फोन आला म्हटल्यावर हा तिथून उठला आणि बाहेर जाऊन त्याने गप्पा मारल्या. तर तिथे ती हिट मिळणार आहे तिला, बरोबर ना. जर आणि मग तिचे मग पुढचे प्रश्न सुरू होणार आहेत हो की जर तुझी आणि तुमचं काही तसं नाही आहे तर माझ्यासमोर बोलणं, गप्पा मारा. आणि असेही अनेक कपल्स किंवा अनेक रिलेशन्स बघायला मिळतात की जी आधीचा पास्ट खूप छान म्हणजे आधी रिलेशन असून सुद्धा लग्नानंतर एक छान मैत्री टिकवून आहे. त्या बायका म्हणजे त्याची बायको किंवा तिचा नवरा ह्यांनी पण त्यांना छान स्वीकारलेलं आहे, असेही आपल्याला दिसतातच ना. त्यामुळे तो पॉईंट हा सगळा ॲटिट्यूड आणि अप्रोचचा आहे आणि तुमचं वागणं हाही खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे तिथे जर तुम्ही उगाचच लप्पाछप्पी करत असाल, उगाचच काहीतरी की नको उगाच हिला काहीतरी वाटायला म्हणून म्हणजे तुमच्या अझम्पशनवरून तिचं वागणं तुम्ही ठरवत असाल आणि त्याप्रमाणे जर तुम्ही वागलं तर तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीच्या मनातली इन्सिक्युरिटी वाढवताय. बरोबर असं होतं ते. त्यामुळे ही काळजी घेणं ही दोघांची जबाबदारी आहे. देहवनच्या प्रत्येक भागामध्ये आपण वेगळे विषय वेगळ्या तज्ज्ञांसोबत मांडण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल की यामुळे तुमच्या रोजच्या जगण्यातही काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन होतं आहे तर तुम्ही मेंबरशिप घेऊन आमच्या चॅनलला सपोर्ट करण्याचा नक्की विचार करू शकता. आपले मेंबरशिप प्लॅन्स हे अवघ्या 49 रुपयांपासून सुरू होतात. किंवा दुसरा एक ऑप्शन सुपर थँक्सचा पण आहे. म्हणजे अनेक सबस्क्रायबर्स आम्हाला सुपर थँक्सही देतात की तुम्हाला हा पर्टिक्युलर भाग आवडला असेल किंवा दुसराही कुठला आपल्या चॅनलवरचा भाग आवडला असेल तर तुम्ही त्या एका एपिसोडलाही फायनान्शियली सपोर्ट हा करू शकता. त्यामुळे त्याचाही तुम्ही नक्की विचार करू शकता. रश्मी आपण पुढे जाऊया. डिपेंडन्सीचा एक उल्लेख आला. बऱ्याचदा कपलमध्ये एक जण खूपच सरेंडर झालेला असतो, म्हणजे तुझ्याशिवाय मी काहीच नाही. तर ही फिलिंग असणं, डिपेंडन्सी असणं
हे पण कुठेतरी टॉक्झिक होतं एका पॉईंटला. म्हणजे तू असं विचारशील की विदाऊट यू आय एम नथिंग हे वाक्य प्रेमाची भाषा आहे का टॉक्सिक डिपेंडन्सीची? तर मी असं उत्तर देईन दोन्हीची, बरं. असं माझं मत आहे. त्याचं कारणही मला जे वाटतं ते मी सांगते बरं का. जेव्हा दिवसभराचे रोल रिस्पॉन्सिबिलिटीज आपण सांभाळलेत आणि रात्री एकत्र आल्यानंतर जेव्हा एकमेकांच्या बरोबर बसलोय, गप्पा मारतोय किंवा एक इंटिमेट तो टाईम आपण घालवतोय, अशा वेळेला लाडानी हक्कानी म्हणणं विदाऊट यू आय एम नथिंग, तुला माहिती आहे ना गं किंवा माहिती आहे ना रे, ती नक्कीच प्रेमाची भाषा आहे. बरोबर. किंवा लॉंग डिस्टन्समध्ये सुद्धा मला तुझी आत्ता आठवण येते आहे, मी मिस करते तुला, किंवा तू आत्ता हवी होतीस इथे, मला आत्ता तुझ्याशी खूप जास्त बोलावंसं वाटतं आहे, अशा प्रकारचे मेसेजेस, मग भले लॉंग डिस्टन्स असतील, मग गुड नाईट म्हणताना मिस यू आहे, लव यू आहे, अशा प्रकारची ही प्रेमाची भाषा. असं असणं आणि विदाऊट यू आय एम नथिंग हे फिलिंग असणं ही नक्कीच प्रेमाची भाषा आहे. पण आता टॉक्सिक डिपेंडन्सी कधी? तर जेव्हा आपण असं म्हणूया की माझं एखादं काम करून घ्यायचं आहे, म्हणजे काम करून घ्यायचं आहे म्हणण्यापेक्षा दोघांमध्ये रिलेशन आहे का? आहे, पण मला एखादं काम जमत नाही आहे आणि त्यामुळे मस्के लावण्याच्या टाईपमध्ये तुला माहिती आहे ना गं, तुझ्याशिवाय हा पदार्थ छान करूच कोणी शकत नाही किंवा पहिला चहा मला तुझ्याच हातचा लागतो, मला तुझ्याशिवाय झोप येत नाही, त्यामुळे तू दिवसभर कुठेही जा मित्रमैत्रिणींबरोबर बागडायला, रात्री माझ्याजवळ हवीस. या सगळ्या प्रकारची वाक्य ही टॉक्सिक डिपेंडन्सी नक्कीच दाखवतात. सो असं आपण थोडंसं डिफरन्शिएट करूया की एखादी गोष्ट कामांच्या बाबतीत सुद्धा नीटनेटकेपणा करण्याची प्रत्येकाची एखादी सवय असते. तर असं नाही आहे ना की एखादं काम एका व्यक्तीनेच घरातलं त्या व्यक्तीचं म्हणजे ते तिचंच आहे, पण ते नाही, तू केल्याशिवाय ते छान होणारच नाही म्हणून कोणीच केलं नाही, ही टॉक्सिक डिपेंडन्सी आहे. सो अशा पद्धतीत मग कधी कधी असंही होतं बरं का की समोरच्या पार्टनरला जर एखादा आपला पार्टनर टॉक्सिक डिपेंडन्सी दाखवतोय हे वाटत जरी असलं तरी त्यातसुद्धा एखादीला किंवा एखाद्याला खूप भारी वाटत असतं की केवढा जास्त अवलंबून आहे माझ्यावर तो किंवा ती, आणि कसं त्याला चैन पडत नाही आहे माझ्याशिवाय, किंवा कसं त्याला माझंच सगळं लागतं, मीच करावं लागतं किंवा आमच्या ह्यांना चालत नाही दुसरं, असे काही टिपिकल डायलॉग्स असतात. हे सगळे टॉक्सिक डिपेंडन्सी दाखवतात. म्हणजे माझ्याशिवाय त्याचं किंवा तिचं पान हलत नाही, पण ह्याच्यातनं जी बांधलेपणाची भावना येते आणि मोकळं होता येत नाही जरी व्हायचं असलं तरी, तर हे कुठेतरी टॉक्सिसिटी नक्की ती टॉक्सिक डिपेंडन्सी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि आपण म्हटलं तसं की विदाऊट यू आय एम नथिंग या वाक्यामध्ये, आणि नॉट नेसेसरी प्रत्येक वेळेला ती वाक्यच बोलली गेली पाहिजेत. साधं की तू माझं टॉनिक आहेस, तू माझी एनर्जी आहेस. सो हा फील आपण समोरच्या व्यक्तीला जिथे देतोय तिथे ते नक्की आपण प्रेमाची भाषा समजूया हे स्टेटमेंट. पण हे वाक्य जरी बोललो, पण त्यातून जर तुम्हाला जे तू आत्ता म्हणालास ना की पान हलत नाही, तसा फील येत असेल तर मग तुम्हाला विचार करावा लागतोय की नक्की काय आहे, हे प्रेमाची भाषा आहे का टॉक्सिक डिपेंडन्सी आहे, हा विचार करावा लागतो तिथे. म्हणजे आपल्या मागच्या पिढीत जर आपण बघितलं तर बऱ्याच असं म्हणलं जातं, हे वाक्य खूप जणांना माहिती आहे की मी होते म्हणून सगळं झालं किंवा मी होतो म्हणून सगळं झालं. पण आपण जर त्या ठिकाणी दुसऱ्या कुठल्याच माणसाला त्या कपलमध्ये इमॅजिन नाही करू शकत, कारण मग खरंच कुठेतरी ते तुम्ही म्हणता असं जाणवतं की ते कपल युनिक त्यांच्या परीने असतं आणि त्यांच्यात जे काही नर्चरिंग झालेलं असतं त्याच्यामुळेच त्यांनी ते निभावून नेलेलं असतं. थोडंसं आता पझेसिव्हनेसकडे जाऊया आपण. पझेसिव्ह असणं एखाद्या व्यक्तीबद्दल, तर हे पण प्रेमाचं लक्षण आहे का? ती सीमारेषा परत खूप काय म्हणते त्याला की धुसर असते? परत एकदा एखाद्याच्या कन्सर्नमधून आलेला पझेसिव्हनेस म्हणजे काय? अधिकारपणा, अधिकार दाखवणं थोडंफार, की सपोज तुला यायला उशीर झाला आहे आणि मी पटकन तुला विचारते, मग खाऊन तरी आलायस का? असं कसं रे करतोस? चल बाकीचं सगळं ठेव आणि आत्ता खा बरं, 2 घास खाऊन घे आणि मग कामाला लाग. मी इनडायरेक्टली अधिकारच दाखवला आहे, पण इंटेन्शन माझं पॉझिटिव्ह आहे.
त्याच्यामधलं तुला म्हणजे तुला उपाशीपोटी कामाला एकदा सुरुवात झाली की मग भान राहत नाही, मग वेळ जातो, तब्येतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो, म्हणून वेळीच खायला घे. अशातनं आलेला जर त्याला तुम्ही पॉझिटिव्हनेस म्हणाल तर हा रास्तही आहे, नॉर्मलही आहे आणि कधीतरी तो चालूनही घ्यायचा असतो म्हणजे समोरच्या व्यक्तीकडनं की काय सारखी चौकशा करत बसते असं म्हणण्यापेक्षा की होला उत्तरं देऊया आणि थांबूया असं म्हणून. पण हळूहळू मघाशी जसं म्हटलं की तो पॉझिटिव्हनेस जर वाढत गेला, म्हणजे आज इंटरव्ह्यूला जाताना तू मी सांगितलेला शर्ट घातला नाहीस आणि म्हणून दिवसभर मी जर तुझ्याशी बोलले नाही, तर हे नाही आहे ना फारसं योग्य. हो. किंवा मी ज्या हॉटेलमध्ये जायचं म्हटलं तिथे तू ऐन वेळेला काहीतरी खुसपट काढलंस आणि मला तिथे नेलंच नाहीस, मला जे हवं होतं ते तू मेन्यूमधनं घेतलंच नाहीस आणि तू तुझी डिश घेतलीस, त्याच्यावरून काहीतरी उगाचच हुज्जत घालून वाद वाढवत बसायचे. म्हणजे मला एका आठवतंय, मी एक ट्रॅव्हल करत होते आणि माझ्या शेजारच्या सीटवर जी मुलगी बसली होती ती काल दिवसभरात तू मला फोन का केला नाहीस एकही, या गोष्टीवर एक अर्धा पाऊण तास त्यांची चर्चा चालली होती. तर आता खरंच हे नेसेसरी आहे का? मग हे जेव्हा अति होतं ना तेव्हा मग त्याला तो पॉझिटिव्हनेस मात्र मग टॉक्सिक होत जातो. रश्मी, आपण जे बोलतोय हे थेरॉटिकली पटतच असतं सगळ्यांनाच, बहुतेक सगळ्यांना, पण तरी प्रेम म्हणलं किंवा लग्न म्हणलं, नातं म्हणलं की थोडाफार त्रास हा सहन करावायलाच लागतो. हा समज मग कुठून येतो अनेकांमध्ये? हा मात्र नक्कीच समज आहे. सगळ्याच नात्यांच्या बाबतीत असं होईल असं नाही, पण परत मगाशी जे एक्सप्लेन केलं तुला तसं की प्रत्येक व्यक्तीची पर्सनॅलिटी पॅटर्न वेगळे असतात, वागण्याची तऱ्हा वेगळी असते आणि जेव्हा दोन वेगवेगळ्या तऱ्हेच्या व्यक्ती एकत्र येतात तेव्हा ती ॲडॅप्टेबिलिटी आपण आपल्यामध्ये किती दाखवतोय एकमेकांना स्वीकारण्याची, त्याच्यावरून मग ठरतं की त्या व्यक्तीचा वागण्याचा मी त्रास करून घ्यायचा आहे का नाही करून घ्यायचा आहे. आणि कोणत्या गोष्टींचा, म्हणजे त्यात पण एक थिन लाईन आहे, मी असं म्हणेन की कोणत्या गोष्टींचा त्रास सहन करायचा, कोणत्या गोष्टी थोड्याफार फरकाने थोड्या लेटगो केल्या तरी चालतात, हे पण आपल्याला ठरवता येऊ शकतं. आणि ते जेव्हा येत नाही तिथे मात्र मग तो प्रेमामधला त्रास हा सहन करावाच लागतो, असं काहीसं होऊ शकतं. किंवा ना एक आपल्याकडे एक स्टिरिओटाईप आहे, टॉक्सिक रिलेशन ठेवण्याची मुभा कोणाला दिली आहे टॉक्सिक बिहेवियरची, तर मोस्टली पुरुषांना दिली आहे. किंवा स्पेशली पुरुष आणि स्त्री ह्यांच्या कामांविषयीच्या ज्या काही जेंडर स्टिरिओटाईप्स आहेत त्यामधून सुद्धा आत्ता जी चालत आलेली आहे, तरी आता खूप बदल होतोय, खूप फरक पडतोय मुलामुलींच्या ॲप्रोचेसमध्ये सुद्धा, किंवा जेंडर सेन्सिटायझेशनमुळे ह्याच्यात खूप बदलही होताना, पॉझिटिव्ह बदल होताना दिसत आहेत, नो डाऊट. पण मधल्या काही काळांचा जर विचार करायचा झाला तर ही टॉक्सिसिटी ह्या टिपिकल जेंडर स्टिरिओटाईपमुळे सुद्धा वाढलेली आहे की हे पुरुषांचं काम नाही, हे मी करणार नाही, किंवा ही तू बायको आहेस किंवा तू स्त्री आहेस घरामधली म्हणजे तू हे केलंच पाहिजेस. या वागण्यातून मग ते त्रासिक, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी असल्या तरी हे जे नको ते फोर्स आले, नको ते कंट्रोल आले की मग त्या प्रेमाचाही मग कुठे कुठे त्रास व्हायला सुरुवात होते असं मला वाटतं. आणि एक म्हणजे मला असं वाटतं ना की त्रास हा येतो का, तर तो ओघाने येतो. म्हणजे जोड शब्द कसे असतात, कुलूप म्हटलं की किल्ली आठवते किंवा मी अजून एक गमतीशीर तुला उदाहरण विचारते, फुलपाखरू हा शब्द ऐकल्यानंतर तुला कोणते शब्द आठवतात? की सुंदर, नाजूक, रंगीबेरंगी. ठीक आहे. सो फुलपाखरू म्हटल्यावर भसाडं, कुरूप ही उत्तरं तू दिलीस नाही दिलीस. सो जसं मी जोड शब्द म्हटलं ना तसं काही जोड नाती पण असतात असं मला नेहमी वाटतं की नवरा बायको म्हणून नात्यात तुम्ही आलात की सून आली, सासरे आले, सासू आली, नणंद आली, भावजय आली, जाऊ आली, दीर आले, हे सगळे असणार आहेत. आणि वाईस वर्सा, म्हणजे बायकोच्या पण फॅमिली मेंबर हे ह्याचे कोणीतरी होतातच की. त्यामुळे ही जोड नाती आहेत. आणि ह्या बरेचदा असं लक्षात येतं इवन काउन्सिलिंगला येणाऱ्या कपल्समध्ये सुद्धा की प्रत्यक्ष त्या दोघांमधल्या रिलेशनशिपमध्ये फारशा काहीच अडचणी नसतात, पण घरातल्या इतर व्यक्तींच्या वागण्याची टॉक्सिसिटी कोणीतरी एकाने घेतलेली असते, ती म्हणजे टॉक्सिकनेस तो वाढवला असतो स्वतःमधला आणि त्याच्यातून ह्याच्याबरोबर वाद घालायचा. हे अशी वाक्य सर्रास कानावर येतात
की मुलगा तसा चांगला आहे पण सासू पाताळी अंतरी आहे. तर असं खरंच एवढं एकतर म्हणजे सिरियलमध्ये दाखवलं जसं मराठी, तसं इतकं घरांमध्ये इतकं इन्फ्लुअन्स केलं जातं का किंवा फितवलं जातं का? किंवा बऱ्याचदा मी असं म्हणायला जातं की मुलीची आई तिला भरवते आणि म्हणून ती तसं वागते. हो, असं होऊच शकतं. आणि नकळतपणे ना त्याच्यावरूनच वादविवाद वाढून ती टॉक्सिसिटी उगाचच वाढवत नेतो आपण. म्हणजे पर्सनली या दोघांमध्ये काहीच ग्रजेस नसतात किंवा दोघांनीही नवरा आणि बायको एवढ्या रोलमध्ये एकमेकांना बऱ्यापैकी चांगलं फिट केलेलं असतं, एकमेकांना स्वीकारलेलं असतं. पण नवऱ्याच्या घरचे आणि बायकोच्या घरचे असे कुठेतरी मध्ये आले. म्हणजे मला एक उदाहरण आठवतंय की त्या बायकोचा तिच्या नणंदेशी एकदा वाद झाला बरं. आणि हे त्या बायकोनी नवऱ्याला सांगितलं आणि तिची अशी अपेक्षा होती की तू तिला बोल. ती मला वाटेल तसं तडातडा बोलून गेलेली आहे, तू आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर तिला फोन कर. आणि त्याची काय ती हिंमत होत नव्हती, कारण ती मोठी बहीण होती आणि ताईला असं बोलणं किंवा ताईला असं सांगणं हे मला नाही जमणार असं त्याचं म्हणणं होतं आणि तो बेड मारून नेत होता. या गोष्टीपायी ती बायको त्याच्याशी जवळजवळ 6-8 महिने बापरे. सारखं उठून काहीतरी विषय निघाला की ते ऐकवून दाखवायचं, विषय निघाला की ते ऐकवून दाखवायचं. तर मग हे किती आपण टॉक्सिकनेस वाढवतो ह्या ह्याच्यातनं, अशा वागण्यातनं, हे आपल्यालाच ठरवायला लागतं. त्यामुळे त्रास हा असतो का, तर हो असतो, कुठे नसतो, सगळीकडेच असतो. म्हणजे त्या विसंगतीमधूनच तो रादर आपण त्या म्हणजे प्रत्येक वेळेला ना ती निगेटिव्ह शेड आहे, दुःख आहे म्हणून सुखाची किंमत, दुःख आहे म्हणून आनंदाची किंमत, असं आपण म्हणतोच ना. हो हो हो. तसं काहीसं आहे. त्यामुळे तुम्हाला जर हेल्दीनेस वाढवायचा असेल तर कुठेतरी तुमच्यातले जे निसटते मुद्दे आहेत ते एकमेकांचे दिसतात, एकमेकांचे दाखवलेही जातात आणि नॉट नेसेसरी आपल्याला ते परफेक्टच करायचे आहेत. असं काही नाही आहे की नो वन इज परफेक्ट, हा रूल तर आपल्याला माहितीच आहे. आणि एकमेकांच्या चुका दाखवताना आपण आपल्याही चुकांकडे बघतोय का, हा तिथे महत्त्वाचा मुद्दा येतोय. किंवा याच्यामध्ये प्रेम आहे म्हणून मी तुला बघ किती सांगते, मग तुझ्याच भल्याचं आहे ना, मग तू ह्याच्यावर काम कर ना, म्हणजे तुलाच 4 लोक चांगलं म्हणतील. तर ही त्याची गरज खरंच त्याला वाटते का? 4 लोकांनी त्याला चांगलं म्हणावं असं त्याला वाटतंय का? तुला कशाला वाटायला, तू कशाला त्याच्या मागे लागतेस, असा पण विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर मग ते प्रेम त्रास होतो. मग त्या प्रेमातनं येणारी मग तो त्रास टॉक्सिसिटी वाढते त्यातून, असं होऊ शकतं. एक असं म्हणलं जातं की रोमॅन्टिक रिलेशनशिप की ज्यांचं बेडवर जमतं त्यांचं सगळं जमतं. तर मग बेडवर जमणं आणि न जमणं किंवा मुद्दामून ते रिलेशन एस्टॅब्लिश किंवा फ्रिक्वेन्सी कमी जास्त ठेवणं, या मुद्द्यांवरनं गोष्टी ताणाच्या करणं, ह्याचे पण काय नेमके कंगोरे असतात टॉक्सिक रिलेशन्समध्ये? हो, नक्कीच असतात. म्हणजे जर बेडवर आपण आपल्या लाईफ पार्टनरला सॅटिस्फाईड करू शकत नसू तर नकळतपणे इतर कुठल्या तरी वागण्यातून आपण त्याबद्दलची नाराजी हळूहळू व्यक्त करायला लागतो. ओके. काही वेळेला ही नाराजी इतक्या टोकाची जाते की मग म्हणजे मग छोट्या छोट्या गोष्टींमध्ये उणीधुणी काढणं असेल किंवा अगदी भाजीत मीठ कमी पडलं तरी याही गोष्टीचा खूप मोठा पराचा कावळा केला जातो. तर असं ते वाढत जातं. पण हो, हे मात्र नक्की खरं आहे की तुमची सेक्शुअल रिलेशन्स ही तुमच्या हेल्दी रिलेशनशिपवर, हेल्दी मॅरिटल किंवा हेल्दी रोमॅन्टिक रिलेशनशिपवर ही नक्की अफेक्ट करतात. आणि जितकी तुम्ही सेक्शुअली एकमेकांना सॅटिस्फाईड करता तितकं तुम्ही एकमेकांना काय म्हणूया ना आपण, ती एक इंटिमसी असते ना. आणि परत म्हणजे त्यात परत एक शेड आली. सेक्शुअल रिलेशन्स ठेवताना ही फक्त फिजिकल नीड एवढाच अँगल बघून ठेवली गेली तर मग आणखीन त्याची टॉक्सिसिटी वाढू शकते. म्हणजे कोणा एकाकडनं, म्हणजे समजा त्याच्याकडनं ती फक्त फिजिकल नीड आहे आणि ती मात्र त्याच्यामध्ये इमोशनली खूप जास्त इन्वॉल्वड आहे, तर मग त्याचं वागणं हे तिच्यासाठी टॉक्सिक ठरू शकणार आहे उद्या जाऊन. किंवा आपण एक असं समज असाही आहे बघ की पुरुषांना फक्त तेच हवं असतं आणि एवढं काही नाही, पुरुषांना तेवढं मिळालं की बास, आणि अशा प्रकारची मागणी करणं पुरुषांनी ह्यात काही वावगं नाही आहे. आणि त्यामुळे अनेक मुलींना लग्नाच्या आधी सांगितलं जातं की जेव्हा तू बायको होणार आहेस आणि जर तुला बेडमध्ये अशी काही डिमांड केली तर त्याला नाही म्हणायचं नाही.
तर ह्यातून एक होऊ शकतं ना परत, आत्मसन्मान जोपर्यंत टिकून आहे तोपर्यंत काही अडचण येणार नाही आहे. पण जिथे बाकी सगळ्या लेवलला म्हणजे दिवसभर एकमेकांची चौकशी केली जात नाही आहे, एकमेकांना आधार दिला जात नाही आहे, एकमेकांना जो तो म्हणजे ती तिच्या कामात आहे, हा ह्याच्या कामात आहे, रुटीन चालू आहे, आले एकत्र जेवले खाल्लं प्यायलं, एकमेकांचा कुठेही दिवसभरात उठल्यापासून कन्सर्न घेतला जात नाही आहे, कन्सर्न दाखवला जात नाही आहे. आणि रात्री मात्र जर तुला बेडवर सगळं हवं असेल तर तिथे असे काही हिट्स मिळत जातात तिच्यासाठी. आणि मग कदाचित तो जर समज हिच्या डोक्यात की नाही नाही म्हणायचं नाही, नाही म्हणायचं नाही, नाही म्हणायचं नाही म्हणून ती प्रत्येक वेळेला अवेलेबल राहिली, तर मग हळूहळू तिच्या विचारांमधून ती टॉक्सिसिटी वाढत जाते आणि मग ती वागण्यातनं दिसते. आणि मग दुसऱ्या दिवशी कदाचित ती बोलणार नाही, चहा आपटेल टेबलावर असं करत करत ते वेगवेगळ्या अँगलमधून दिसू लागतं. बरोबर. म्हणजे मला एक क्लायंट माहिती आहे की जी सांगत होती तो आणि ती दोघंजणं सेपरेट होऊन सुद्धा जवळजवळ 8 वर्ष झाली आहेत, पण त्यांचा अजून लिगली डिवोर्स नाही झालेला आणि तो अधूनमधून येऊन जाऊन असतो. पण गेल्या 11 वर्षांमध्ये त्या दोघांचं एकदाही फिजिकल रिलेशन आलेलं नाही. हो. सो इथेच बघ की आणि मी मगाशीही म्हटलं तसं ना की इथे फिजिकली एकत्र येणं म्हणजे फक्त तेवढं नसतं, तिथे तुमच्या इमोशन्स असतात, तिथे तो उबदारपणा असतो, तो हळवेपणाही असतो काही वेळेला. तर हे सगळं जेव्हा एकत्र येतं तेव्हाच तिथे आपण इंटिमेट की इंटरकोर्स झाला किंवा इंटिमेट रिलेशन्स तुम्ही एकमेकांना छान समाधान देऊन गेलात असं म्हणू शकतो आपण. आणि हे जेव्हा निसटतं ना तेव्हा ते अंतर इतकं वाढत जातं की मग त्याला एक वेगळाच कोरडेपणा येत जातो. हो. आता ही काय आहे, एक प्रकारची टॉक्सिसिटीच आहे, पण ती काय म्हणूया आपण स्वीकारलेली टॉक्सिसिटी आहे. त्याच्यावर कदाचित पुढे बोलूच या आपण. खरं आहे. म्हणजे अनेक कपल्सना जर काही लैंगिक समस्या असतील तर त्याच्यावर उपचार आहेत हे माहीत नसतं का, त्यांना ते घेण्याचा संकोच असतो किंवा दोघांपैकी एकात काहीतरी कमतरता आहे आणि म्हणून हे होतं आहे हे ॲक्सेप्टन्स करायला त्यांची तयारी नसते. ही तिन्ही कारणं असतात. सो बरेचदा ॲक्सेप्टन्स लेवलला आधी जड जातं. इथे पण मला अजून एक उदाहरण आठवेल बरं. मुलं दोघंजणं म्हणजे 7 वर्ष रिलेशनशिपमध्ये होती, लग्न झालं. रिलेशनशिपमध्ये आहे म्हटल्यावर दोघांनी एकमेकांच्या घरी सांगितलं, मान्य होतं, सगळं काही छान तामझाममध्ये लग्न झालं. आणि लग्नानंतर हनीमून चे जे काही दिवस असतात त्या ह्याच्यात समहाऊ त्याने तिची तिच्याबरोबर फिजिकल होणंच टाळलं. आणि ती खूप वेगवेगळ्या तऱ्हेनी एक टिपिकल असं पिक्चरमधल्या कशी गाणी असतात तशा वेनी असे जे काही एक छोटे छोटे कन्सेप्ट आहेत मुलींच्या मनामध्ये त्या पद्धतीत ती त्याला प्रयत्न करत होती सेक्शुअली हे करण्याचा. पण समहाऊ तो टाळत गेला. तिला सुरुवातीला काही वाटलं नाही, म्हणजे सुरुवातीला थोडं तेव्हा ती एक हे झाला होता की अरे असं का. मग इथे आले, काहीतरी असेल समजून घेतलं, परत काही दिवस झाले, पुन्हा तेच पुन्हा तेच पुन्हा तेच. आणि मग असं लक्षात आलं की 7 महिने होऊन गेलेत आपल्या लग्नाला, पण तू एकदाही अजून तयारी दाखवत नाहीयेस माझ्याबरोबर सेक्शुअल रिलेशन ठेवण्याची. तिथे मात्र मग कुठेतरी आता ती काळजी वाटायला लागली तिला. काळजी म्हणण्यापेक्षा ती की आता ह्याच्यावर काम केलं पाहिजे, कारण तिच्याही गरजा होत्याच ना त्या. सेक्शुअल ड्राईव्ह ही प्रत्येकाची गरज असतेच. सो ते करताना मग जेव्हा आणखीन म्हणजे तिने, आणि ते दोघंही मेडिकल फील्डचे होते त्यामुळे तिने स्वतःहून त्याला म्हणाली की आपण या बाबतीत थोडंसं एक हेल्प घेऊया, थेरपिस्टकडे जाऊया, बोलूया काय होतं याच्यावर. मग ते करताना असं लक्षात आलं की त्याचे आधीचे जे काही थोडेसे चाइल्ड अब्यूज टाईप त्याला थोडंफार कधीतरी सहन करावं लागलं होतं लहानपणी असताना. आणि त्यामुळे त्याच्या आणि मधल्या कॉलेजच्या फेजमध्ये त्याने काही पॉर्न साईट्स पाहिल्या होत्या आणि थोडंसं मित्रांकडून पण थोडंसं त्याला अब्युझिव्ह हे झालं होतं या प्रकारामध्ये. सो ह्यानी त्याबद्दल त्याच्या मनात इतका काही मोठा ट्रॉमा होता. पण गंमत अशी बघ निरंजन, 7 वर्ष हे रिलेशनमध्ये आहेत, लग्न होऊन 7 महिने झाले आहेत, तुला एकदाही तिला हे शेअर करावं असं वाटलं नाही.
आणि मग तिथे मग गडबडी होतात की कम्युनिकेशन का नाही आपण ठेवत आहोत. बाकी सगळ्या गोष्टी जर आपण एकमेकांसाठी करतो आहोत आणि आपण बोलूया ना आपल्यातल्या कमतरता, मग तिथे तू म्हणतोस तसं मग इथे त्याला ॲक्सेप्टच होत नव्हतं की मी असं असं आहे किंवा मला याबद्दलची भीती वाटते, हे मी तिला सांगूच कसा. किंवा तिची रिॲक्शन काय असेल. हां, तिची रिॲक्शन काय असेल. आणि आम्हाला मग किंवा तू जे पहिल्यांदा म्हणालास की काही कमतरता आहे का, तर मेडिकली सुद्धा किंवा बायोलॉजिकली पण काही कमी जास्त असूच शकतं प्रत्येकाच्या. जसं हिच्यामध्ये असेल तसं त्याच्याहीमध्ये असू शकतं. पण ह्या गोष्टी व्यवस्थित कम्युनिकेट होऊ देत एकमेकांबद्दल. एकमेकांनी दोघांनी मिळून त्याच्यावर बोलूया, त्याच्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर विचार करूया, ना की परस्पर सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या लेवलला हे करायच्या आणि मग ही अशी नको ती टॉक्सिसिटी उगाचच वाढवत जायची. बरोबर. म्हणजे एखादं नातं हे टॉक्सिक आहे का फक्त कठीण फेजमधनं जात आहे परिस्थितीजन्य कारणांमुळे, हे ओळखण्याची काही लिटमस टेस्ट असते? मला असं वाटतं प्रत्येक टॉक्सिक नातं हे सुरुवातीच्या काळात हे कठीण फेजमधनंच जात असतं. बरं. आणि फक्त टॉक्सिक नातंच असं नाही, तर कोणत्याही नात्याचं वीण घट्ट होईपर्यंत सुरुवातीच्या काळामध्ये अशा प्रकारचे थोडेसे अपडाऊन्स होणं किंवा थोडीशी कठीण टप्पे मधून येणं हे खूप ऑब्व्हियस आहे. आणि असं असताना मग आपापली इंडिव्हिज्युअलिटी घेऊन राहत असताना विरोध आला, मतभेद आले, वाद आले, भांडणं आले, हे सगळं आलंच आहे. त्यामुळे जोपर्यंत तुमच्या आत्मसन्मानाला धक्का लागत नाही तोपर्यंत ते नातं कठीण टप्प्यातूनच फक्त जात आहे असं समजूया. पण एकदा का तुमच्या आत्मसन्मानालाच, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की चिचुंद्री म्हणून जर तू 4 चौघांमध्ये हाक मारत असशील तर इट डेफिनेटली नॉट फेअर. आणि तिथे मात्र गडबड आहेच. मग म्हणजे तिथे कठीण टप्पा नाही, ते टॉक्सिक ऑलरेडी गेलेलं आहे असं समजायला हरकत नाही. आणि यामध्ये ना मला असं वाटतं याच्यात अवेअरनेस एक खूप महत्त्वाचा आहे की आत्ताच्या सध्याच्या काळात आमच्यात काहीतरी बिनसलं आहे किंवा आमच्यात काहीतरी निसटतंय, कधी त्याचं कधी माझं, ह्याबद्दलच मुळात मी अवेअर आहे का. आणि मीच एकटी नाही तर तो सुद्धा, दोघांचाही अवेअरनेस याच्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. कारण अवेअरनेस नसेल ना तर मग म्हणजे असं नाही होत की अवेअर झालात तर तुम्ही ते टॉक्सिसिटीकडे जाणारच नाही, पण ॲटलिस्ट तुम्ही अलर्टनेस वाढवता, तुमचा सजगता वाढवता की अरे हो, ह्याला हे असं बोललेलं नाही ना आवडत किंवा असं वागलेलं नाही ना आवडत, हरकत नाही, मग आपण तेवढं सोडून देऊया. असं करत करत आपण त्या कठीण टप्प्यामध्ये प्रयत्न करतो. पण जेव्हा ती टॉक्सिसिटी वाढते, म्हणजे खूपच जास्त त्रासदायक व्हायला लागतं ते नातं, त्यावेळेला ह्या कठीण फेजला सहन करण्याची ताकदच संपलेली असते असं मला वाटतं तिथे. म्हणजे त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर तो संवाद, ते कम्युनिकेशन महत्त्वाचं आहे. आणि हे तपासून बघणं, भले तुमच्या रिलेशनला किंवा लग्नाला कितीही वर्ष झालेली असू दे, की आपण दोघं एका पेजवर आहोत का, हे गरजेचं आहे मला वाटतं. याच्यामध्ये ना निरंजन, एक मला मॉडेल आठवतं आहे, रिलेशनशिप अटॅचमेंट मॉडेल म्हणून. तर जॉन बॉल्बी या शास्त्रज्ञांनी हे मॉडेल मांडलं आहे. तर याच्यामध्ये ना आपल्या स्वतःबद्दलचा पॉझिटिव्हनेस, पार्टनरबद्दलचा पॉझिटिव्हनेस, आपल्या स्वतःबद्दलचा निगेटिव्हनेस आणि पार्टनरबद्दलचा निगेटिव्हनेस, याची जी काही कॉम्बिनेशन्स येतात त्याच्यातून हा कठीण फेजमधनं आहे एका टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये जाते हे आपल्याला नक्की ठरवता येऊ शकतं. म्हणजे ज्या वेळेला मला माझ्याबद्दलही निगेटिव्ह फिलिंग्ज आहेत आणि ज्या वेळेला मला समोरच्या पार्टनरमध्ये पण काहीतरी निगेटिव्हिटी दिसते, तिथे डेफिनेटली काहीतरी टॉक्सिसिटी वाढलेली आहे असं समजावं. पण अजूनही म्हणजे जसं तू म्हणालास तसं की संवाद हा हवा का, तर हो हवा. आणि कठीण प्रसंगातून जातानाच, म्हणजे तिथे जाताना त्याच वेळेत काम नाही झालं तर मग ते कधी पटकन टॉक्सिक रिलेशनकडे जाईल हे सांगता येत नाही आपल्याला, असं होतं. तुम्हालाही सगळ्यांना आत्तापर्यंतचा आपला हा भाग कसा वाटतोय आम्हाला नक्की सांगा. तसंच तुमचं नातं, तुमचं रोमॅन्टिक रिलेशन नेमकं कसं आहे, ते टॉक्सिक तर नाही आहे ना, हे पण आम्हाला नक्की तुम्ही कमेंट्समध्ये कळवू शकता. किंवा तुमचे जर काही प्रश्न असतील, शंका असतील,
त्याही आम्हाला नक्की विचारा. आम्ही रश्मीला विचारून त्याची उत्तर द्यायचा प्रयत्न करू. वाढत्या व्ह्यूजवरनं एक दिसतंय की तुम्ही देहवनचे आपले एपिसोड बघताय, शेवटपर्यंत बघताय. पण अजूनही काही कारणाने जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच विशेषतः हा भाग जर तुम्हाला अपील झाला असेल, आवडला असेल तर याची लिंक तुमच्या मित्रपरिवारात, नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. रश्मी, आपण पुढे जाऊया. सततचा गिल्ट किंवा अपराधीपणा की मी तिला वेळ देऊ शकत नाही किंवा काही कारणांमुळे असेल, जर सततचा गिल्ट असेल मनात, तर तो पण कुठेतरी टॉक्सिसिटीकडे जाणारा असतो. हो, सतत हा शब्द तू वापरलास म्हणून हो. सततचा गिल्ट का आपल्याला वाटतो? कारण आपल्याला कुठेतरी कळत असतं की अरे हो, मला जेवढे एफर्ट्स घ्यायला हवेत या नात्यासाठी तेवढे घेतले जात नाही आहेत आणि समोरच्या व्यक्तीकडनं मात्र होताना दिसत आहेत. तेवढे ती प्रयत्न करते, वेळ देतोय, जे असेल ते. आणि तिथे ती गिल्टची सुरुवात होते खरं तर, की अरे तिने माझ्यासाठी एवढं केलं, त्याने मला एवढा छान मेसेज पाठवला किंवा गिफ्ट पाठवलं आहे आणि मी मात्र त्याला साधं ॲक्नॉलेज पण नाही केलं, थँक्यूचा मेसेज पण नाही केला, 2 दिवसानंतर केला. ह्या मधल्या 2 दिवसामध्ये त्याचे किंवा तिचे सगळे चक्र सुरू असतात की मी एवढं तिला गिफ्ट पाठवलं पण तिने मला साधं एक मेसेज पण नाही थँक्यूचा म्हणाली आहे. असं करत करत त्यातून ते गिल्ट प्रोन थॉट्स हे आपले वाढू शकतात आणि तेही एक टॉक्सिक नातं तुमचं चाललंय टॉक्सिसिटीकडे असं म्हणायला हरकत नाही आहे. आपण टॉक्सिक रिलेशन्सबद्दल एवढं बोलतोय, तर याचे परिणाम नेमके काय होतात म्हणजे त्या व्यक्तीवर, त्या कपलवर, त्या नात्यावर? पुन्हा मगासचा एक जोड नाती याच्याबद्दलचा थोडासा एक रेफरन्स घेऊ आणि जाऊया. जोड नात्यातून येणारा टॉक्सिकनेस असेल तिथे कदाचित तो चिघळत जाण्याची शक्यता असते. पण जेव्हा तुझ्या माझ्यातली टॉक्सिसिटी असते की नवरा बायको आणि एकमेकांच्या रोलमधून तुझा हा स्वभाव, माझा हा स्वभाव, तुझ्या ह्या सवयी, माझ्या ह्या सवयी आणि काही गोष्टी नाही बाबा झेपत आहेत, खटकत आहेत, तर ही दोघंच जण एकमेकांवर वर्कआउट करू शकतात आणि मग त्याचे परिणाम हे तुलनेने कमी त्रासदायक असतात. पण जर कोणीतरी त्याच्यात इन्व्हॉल्व्ड झालं ना, म्हणजे आपल्या दोघांपेक्षा वेगळं कोणीतरी त्याच्यात मध्यस्थ करायला लागलं, तर मग त्याचे परिणाम आणखीन म्हणजे वेगळं वळण मिळतं. परिणाम तेच राहतात पण वळण वेगळं मिळतं. आणखीन एक महत्त्वाचा मोठा परिणाम म्हणजे आत्मसन्मानाचा वर धक्का किंवा सेल्फ आदरच म्हणजे स्व आदरच तुमचा कमी होणं, सततची स्वतःविषयीची शंका तुमच्या मनात निर्माण होणं असेल किंवा सगळ्याच बाबतीतला तुमचा फोकस हलतो. सतत तुम्ही त्याच एका व्यक्तीचा विचार करत बसता, इमोशनली तुम्ही खूप जास्त इन्व्हॉल्वमेंट सतत दाखवत राहता आणि तेवढीच समोरच्या व्यक्तीकडनं तेवढंच तुम्हाला अवॉइडंट टेंडन्सीनी वागवलं जातं. जितकं तुम्ही त्याच्यात गुंताय तितकं तो तुम्हाला टाळतो. असं जर सतत व्हायला लागलं तर त्यातून येणारं आयसोलेशन आहे किंवा अँक्शियसनेस वाढतो तुमचा, डिप्रेसिव्ह टेंडन्सी वाढते. सो मी अँझायटी, डिप्रेशन अशा टर्म्स नाही वापरत आहेत कारण ह्या ॲबनॉर्मल सायकोलॉजीमधल्या टर्म्स आहेत की डिसऑर्डर आहेत या. पण खूप ओव्हर अँक्शियसनेस असणं किंवा ओव्हर डिप्रेसिव्ह टेंडन्सी वाढणं, तर हे लक्षणं किंवा ही परिणाम आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे याचे. आणि यामुळे सगळ्यात पहिलं काय होतं तर तुमच्या डेली रुटीनवर किंवा तुमची जी नेहमीची कामं आहेत त्या कामांमध्ये त्याचा इफेक्ट दिसायला लागतो. तुम्ही फोकस नाही करू शकत आहात, चिडचिडेपणा वाढतो, आजूबाजूच्या इतर नातेसंबंधांवर त्याचे परिणाम व्हायला लागतात. कुठल्या तरी एका नात्यामध्ये वड्याचं तेल वांग्यावर आणि त्यातून मुलं बाळं आजूबाजूला असतील तर मग काय अशा घरांमध्ये नक्कीच हे निघतं वड्याचं तेल वांग्यांवर. तर असं होऊ शकतं आणि त्याही पलीकडे जाऊन सायकोसोमॅटिक आजार, डोकेदुखी, निद्रानाश, सो अशा प्रकारे सोरायसिससारखे आणखीन थोडे पुढचे आजार असं वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही जर इथे वेळीच काम झालं नाही त्या लेवलला. तर तू म्हणते की परिणाम हे गंभीर पण असू शकतात. तर एखाद्या कपलनी समजा आपला पॉडकास्ट बघूनच कोणाला असं जाणवलं की आपलं नातं टॉक्सिक आहे, तर काय पर्याय असतात? मग बाहेर पडण्याचा एक पर्याय आहे किंवा टिकवण्याचा आहे. तर दोन्ही बाबतीत तू कसं बघतेस याकडे? बाहेर पडण्याचा पर्याय आणि टिकवणं, तर हे दोन्ही शक्य आहे का? तर हो. मला असं वाटतं की सुरुवातीला टिकवण्याचा प्रयत्न करायला हवा आणि तो नाहीच जमला म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना लाख कोशिशों के बावजूद भी
कुछ हासिल नाही हो रहा है. त्यावेळेला मग आपण समजायला हवं की आपण थांबूया आता, किंवा ती वेळ आली आहे मूव्ह ऑन व्हायची. आणि मूव्ह ऑन होणं म्हणजे परत काहीतरी कमीपणा आहे का, तर असंही अजिबात नाही. आणि तिथे ना आपण ठरवून घेऊया की कशावर काम करायला हवं आहे, कशावर काम करायला नको आहे. मला असं वाटतं की टिकवणं ही गरज जर दोघांना असेल तर त्याच्यावर ते काम होतं. हम्म. तर तू म्हणतोयस तसं कोणीतरी अप्रोच होईल, दोघं जण मिळून सेशनला येतील. खूपदा असं लक्षात येतं काउन्सिलिंगला सुद्धा की एक जी कोणी व्यक्ती आलेली असते आणि तिला म्हटलं की तुमचे मिस्टर किंवा मिसेस येऊ शकतात का, तर त्यांचं असं असतं की नाही नाही, मी तर तिला न सांगता आलो आहे, कारण तिला हे पटणारच नाही. किंवा एक जण म्हणाली मला की तो म्हणालाच होता मला, म्हणे काउन्सिलरकडे वगैरे जायचं तर जा, तुलाच जास्त गरज आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुझ्या इतक्या वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये मग असं तुटायला आलेलं नातं परत प्रयत्नांनी जुळलंय, त्याच दोघांच्या प्रयत्नांनी ते जुळलंय. अशा काही सक्सेस स्टोरीज, केस स्टडीज आमच्याशी शेअर करशील एखादी, तुला आठवत असेल पटकन तर? 2 करीन. एक आहे की जिचं जुळलं नाही, पण जिने खूप ठामपणे सेपरेट व्हायचा निर्णय घेतला. हां, म्हणजे ती ॲप्रोच झाली होती काउन्सिलिंगसाठी, ते अशीच ही ॲम्बिग्युटी जास्त होती की मी काय करू, डिवोर्स घेऊ का नको. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मग त्या प्रोसेसमधनं जाताना परत तिचा जो एक सेल्फ वर्थ आहे किंवा ती जी सेल्फ एस्टीम तिला लक्षात आणणं किंवा सेल्फ रिअलायझेशन, याच्यावर जसं काम करत गेलो आम्ही तसं लक्षात आलं की नाही बाबा, ह्या चौकटीमध्ये आपण नाही राहू शकणार आहोत, या घराच्या चौकटीमध्ये किंवा या नवऱ्याबरोबर आपलं नाही वर्कआउट होणार आहे. आणि याच्यामध्ये विदाऊट गिल्ट, विदाऊट टेकिंग एनी गिल्ट, तिने आणि त्याने दोघांनी मिळून सेपरेट व्हायचा निर्णय घेतला. ओके, सो असं काही नाही आहे की काउन्सिलिंग आहे याचा अर्थ कायमच जोडण्याचा प्रयत्न. पण बरेचदा असं होतं ना की सेपरेशन नंतर किंवा टॉक्सिक नात्यातून आपण बाहेर पडल्यानंतर आपल्याला कधी कधी रिग्रेट होतो, खूप जास्त गिल्टही वाटतो किंवा सुसायडल थॉट्स आपले वाढतात. असे हे जे परिणाम आहेत ते होऊ नये यासाठी पण काउन्सिलिंग सुरुवातीलाच घेणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. ही एक केस झाली. तू विचारलंस तसं की हो, ज्या वेळेला दोघंही अप्रोच होतात काउन्सिलिंगला आणि दोघंही सायमल्टेनियसली आणि इंडिव्हिज्युअली म्हणजे सेपरेटली येत आहेत समुपदेशनासाठी आणि स्वतःवर काम करण्याचा प्रयत्न करतायत, योग्य ती एफर्ट्स घेत आहेत, असं जिथे असतं तिथे डेफिनेटली ते वर्कआउट होतंच होतं. म्हणजे एक मला नक्की आठवतं आहे की त्याचा जॉब पुण्यात होता आणि तिला मात्र बँगलोरला संधी मिळाली. ती पण अशी पत्रकारिता आणि लेखन ह्या फील्डमधली होती, पण तिला एक संधी मिळाली बँगलोरला जाण्याची. आणि समहाऊ त्यावरनं त्यांचे क्लॅशेस व्हायला लागले. त्याचं म्हणणं असं की माझी नोकरी सोडून, किंवा मग त्याचं म्हणणं होतं तू बँगलोरला राहा, आपण इथे राहू, सध्या लॉंग डिस्टन्स तर सगळेच जण राहतात, त्यात काय एवढं, आपणही करू मॅनेज, आपणही ॲडजस्ट करू. आणि तिला मात्र ते नको होतं, कारण न्यूली मॅरिड होतं कपल, अगदी वर्ष 1.5 वर्षच झालं होतं. तर मग अशा ह्याच्यामध्ये ते दोघं अप्रोच झाले होते काउन्सिलिंगला. आणि समहाऊ ते सगळं बोलणं झाल्यानंतर एकतर क्लॅशेसही कमी व्हायला मदत झालीच आफ्टर काउन्सिलिंग. पण बेसिकली आपापल्या प्रायोरिटीज, म्हणजे आपल्या दोघांचीही सेल्फ वर्थ काय आहे आणि दोघांचाही स्वतंत्रपणा टिकवूनही एकमेकांसाठी कोण कॉम्प्रोमाइज करू शकतं आणि कोणत्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करू शकतं, ह्याच्यावरती दोघं जण सेम पेजला आली. आणि मग त्यांनी स्वतःहून निर्णय घेतला की मी इथली नोकरी सोडतो आणि मी बँगलोरला जातो तिच्याबरोबर. कारण त्याचं फील्ड असं होतं की त्या फील्डवर कुठेही त्याला भारतामध्ये नोकरी नक्की मिळाली असती. पण परत एक ती स्टिरिओटाईप कल्पना ना, बायकोच्या नोकरीसाठी नवऱ्याने असं कसं. सो त्यातून मग हे स्टिरिओटायपिंगमधून ते सुरुवातीचे खटके होते की कोण काय म्हणेल, तुला जायचं तर मी येणार नाही, तुला जायचं तर आम्ही नाही येणार, किंवा आई बाबा काय म्हणतील की मी तुझ्यासाठी माझी इथली नोकरी सोडली, एवढा काय तुझा जॉब महत्त्वाचा आहे, फार तर काय तू रायटर म्हणून काम करणार. तर हे असे जे समज आहेत किंवा काय म्हणूया धारणा पूर्वीपासूनच्या चालत आलेल्या, तर त्याच्यातून मग त्याच्यावर काउन्सिलिंगमध्ये बरंच चांगलं काम झालं.
आणि नंतर मात्र त्याने निर्णय घेतला की ओके मी तिकडे जातो. आणि मग आता ते छान आहेत दोघंजण, 3-4 वर्ष झाली बँगलोरला गेलेत. आपण शेवटाकडे चाललो आहे, तर आपला जे प्रेक्षक आहेत त्यांना असा प्रश्न पडू शकतो की आमच्या अधनंमधनं खटके उडतात, अबोले असतात, तर मग हे सगळी टॉक्झिसिटीच आहे ही, का ही हेल्दी रिलेशनशिप पण साईन आहेत, भांडणं व्हायला पाहिजेत, वादविवाद व्हायला पाहिजेत? हो, म्हणजे मिठाचा खडा पाहिजेच ना. शेवटी ताटात मीठ असतं ते चवीसाठीच असतं, पण ते मीठ मिठा एवढंच पाहिजे, म्हणजे त्याचं प्रमाण तेवढंच हवं. त्यामुळे हे असलं पाहिजे का, तर असतंही आणि नसतंही. म्हणजे परत आपण त्या समजात नको अडकायला, की अधूनमधून भांडणं होणं हे खूप चांगल्या प्रेमाचं लक्षण आहे. परत हे एक आपण वाक्य तयार केलं, समज तयार केला आपला. तर असं नाही, नातं म्हटल्यावर खूप वेगवेगळे पैलू त्या नात्यांचे एकमेकांबरोबर राहताना येऊ शकतात आणि प्रत्येकाचा अनुभव वेगळा त्याच्यामध्ये असू शकतो, हे आपण आधी मान्य करूया. तर नवरा बायकोंमध्ये खटके हे उडायचेच असा समज नको करून घ्यायला, पण जरी ते उडले तरी त्याच्यावर आपल्याला काम करता येऊ शकतं, असं आहे. मला ना ह्या सगळ्यात काय वाटतं निरंजन, ते नातं माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि फक्त माझ्याच बरोबरीने समोरच्या व्यक्तीच्याही ते किती महत्त्वाचं आहे समोरच्या व्यक्तीसाठी. आणि जर दोघंही या उत्तराला सारख्या ह्याच्यावर असतील तर आपण नक्की त्याच्यात प्रयत्न केला जातो. नातं ही शेवटी एक गुंतवणूक आहे. आपण गुंतवणूक करतो तेव्हा काय, बँकेमध्ये पैसे असतात, पण तेच पैसे आपण गुंतवणूक करतो कारण त्याचे रिटर्न्स जास्त मिळणार आहात. नात्यांमधली गुंतवणूक म्हणजेच प्रेमाची गुंतवणूक, यातून रिटर्न्सही आपल्याला प्रेमच हवं असतं आणि ते नकळत, हे खूप स्वाभाविक आहे. फक्त तिथे अपेक्षा, तुलना किंवा प्रत्येक वेळेला चुका, तक्रारी असं येत गेलं ना तर मग त्याच्या शेड्स खूप बदलत जातात. त्यामुळे नात्यांमधली गुंतवणूक करणं ही खूपच आवश्यक आहे. तुमचा इमोशनल बँक बॅलन्स, म्हणजे जसा पैशाचा बँक बॅलन्स चांगला असायला हवा, तसा इमोशनल बँक बॅलन्स पण खूप हेल्दी इमोशन्सनी तुमच्या मनामध्ये असला पाहिजे एकमेकांबद्दलचा, असंही मला वाटतं. आणि आणखीन एक दुसरा मुद्दा वाटतो की नवरा बायकोत खटके उडतात का? हो, उडतात. याच्यामध्ये ना नात्यांना पर्यायी व्यवस्था नसते, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे तो काही क्रिकेटचा खेळ नाही आहे की एखाद्या मॅचमध्ये एखाद्या प्लेयरनी चांगला परफॉर्म नाही केला तर पुढच्या मॅचला त्याला बसवलं जातं आणि दुसऱ्याला त्याला सबस्टिट्यूट घेतलं जातं. तसं नात्यात नाही होऊ शकत. आणि स्पेशली पर्याय नसलेल्या नात्यांमध्ये, म्हणजेच नवरा बायको, पालक मुलं, आपण आईबाबांना नाही सोडू शकणार आहोत, आईबाबासुद्धा मुलांना नाहीच सोडू शकणार आहेत. ही पर्यायी व्यवस्था असूच शकत नाही. कुठल्याही व्यक्तीबरोबरचं नातं हे आपण नव्याने निर्माण करतो आणि मग त्याबरोबरचे परत वेगळे पदर असतात, त्याच्याबरोबर सांभाळताना वेगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची असते. आणि म्हणून मग ज्या नात्यांना पर्याय नाही आहे त्या नात्यांसाठी टिकवणं, या गोष्टीवर प्रयत्न करणं हेच केव्हाही श्रेयस्कर ठरेल. आणि अर्थातच एवढं करून सुद्धा जेव्हा होत नाही तेव्हा सगळ्यात पहिल्यांदी हेल्प घेणं थेरपिस्टची, आणि अगदीच नाही तर मात्र टोकाचं पाऊल किंवा आपण म्हणूया शेवटचा पर्याय म्हणून मग मूव्ह ऑन होणं त्यातून, आणि विदाऊट गिल्ट मूव्ह ऑन होणं, हे खूप महत्त्वाचं आहे असं वाटतं मला. थँक्यू रश्मी. म्हणजे हा विषय महत्त्वाचा आहे आणि टॉक्सिक रिलेशन्स म्हणजे बऱ्याचदा असं होतं की फिल्म्सवरही खूप इन्फ्लुअन्स होतो, विशेषतः तरुणाईवर. आणि आत्ता हे सगळेच मी जसं सुरुवातीला म्हटलं की फिल्म्स पण खूप येत आहेत टॉक्सिक रिलेशन्सचा उदो करणाऱ्या किंवा त्याला ग्लोरिफाय करणाऱ्या. त्यामुळे ही टॉक्सिसिटी नेमकी काय आहे, टॉक्सिक रिलेशन्स काय असतात, ती कशी वर्क होतात किंवा कशी होत नाहीत, त्यातनं बाहेर कसं पडायचं, या सगळ्यावर तू अगदी तुझी एक्सपिरियन्सनी जे आलेल्या अनुभवातून आलेलं जे काही शहाणपण आहे ते आम्हाला सांगितलंस. तुझे मनापासून आभार. थँक्यू निरंजन, मलाही तू इथे बोलवलंस आणि या विषयावर बोलायची संधी दिलीबद्दल थँक्यू. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला नक्की सांगा की हा वेगळा होता एपिसोड, थोडासा कसा वाटला, आणि काही प्रश्न असतील, शंका असतील तर आम्हाला नक्की विचारा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या वेगळ्या महत्त्वाच्या विषयावर इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.